धन्यवाद स्वामी एज्युकेशन। यानंतर दरम्यान आनंद शिरवलकर साहेब यांचं देखील आमच्या मंचावर आगमन झालं आहे। साईनाथ सरांना विनंती करतो त्यांचं देखील स्वागत करायचं आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।